दिनांक 15/4/2021 रोजी CCC सेंटर सडक अर्जुनी येथे दिनेश मसरम या युवकाने डॉक्टर भुते यांच्यावर तुम्ही आमच्या घरातल्या तिघांचे रिझल्ट पॉझिटिव्ह दिले आणि माझा निगेटिव्ह दिला आणि तुम्ही आम्हाला एवढ्या वेळ गर्दीमध्ये का थांबवले असं म्हणून त्यांनी त्या डॉक्टरला व तेथील कंपाऊंडरला हाणमार केली। आम्ही आरोपी दिनेश मसरम याला ताबडतोब ताब्यात घेतले आणि त्याच्यावर सेक्शन 353, 332 तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांवरील हल्ला या कायद्याखाली त्याला अटक केलेली आहे, जे की पूर्ण नॉन बेलेबल सेक्शन असून ज्याची सजा कमीत कमी 5 ते 7 वर्ष आहे। तर अशा प्रकारचे कुठलेही हल्ले डॉक्टरांवरील खपून घेतले जाणार नाही, त्याच्यावर जास्तीत जास्त कडक ॲक्शन घेण्यात येईल। त्याच्यामुळं नागरिकांनी एवढं लक्षात ठेवावं की डॉक्टर जे आहेत ते आपल्यासाठी काम करतायत, तर त्यांच्याशी एकदम अदबीने आणि नम्रपणाने वागावं। त्यांच्यावर हल्ले करणं म्हणजे एकदम लांछनास्पद गोष्ट आहे। सगळ्यांनी या गोष्टीची पूर्ण खबरदारी घ्यावी की अशा प्रकारे जर कोणी हल्ला करायला जात असेल किंवा डॉक्टरांना कोणी जर त्रास देत असेल तर त्याच्यावर कडकमधली कडक कारवाई करण्यात येईल। तसेच सध्या सर्वत्र कोरोनाचा उद्रेक वाढला आहे, अशात आपल्या जीवाची बाजी लावीत आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी काम करीत आहेत। मात्र समाजातील नागरिक काही कारणास्तव अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर हल्ला करीत असल्याच्या बऱ्याच घटना रोज घडतात। नुकतेच दिनांक 13 एप्रिल रोजी तिरोडा तालुक्यात सुद्धा अशीच घटना घडली होती। त्यातील 4 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या। त्यानंतर आता गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात चक्क अधिकाऱ्यांवर चपलेने मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे। त्यामुळे हल्लेखोरांचा निषेध व्यक्त केला जात आहे। सविस्तर वृत्त असे की दिनांक 15 जानेवारी 2021 रोज सकाळी 11 वाजताच्या दरम्यान दिनेश श्रीराम मेश्राम वय 35 वर्ष हा आपल्या परिवारातील सदस्यांना कोविड केअर सेंटर आदिवासी मुलांचे वसतिगृह सडक अर्जुनी येथे कोविड चाचणी करण्यासाठी गेला होता। सदरवेळी परिवारातील सदस्यांना कोविड सेंटरमध्ये सोडून तो घरी निघून गेला। सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान सदर इसम हा कोरोना केअर सेंटर येथे गेला असता सकाळपासून लाईनमध्ये लागून सुद्धा अजूनपर्यंत त्याच्या परिवारातील सदस्यांची कोरोना चाचणी का झाली नाही म्हणून तिथे शासकीय काम करणारे कर्मचारी नामे भौतिक देवराज वैद्य यास मारहाण व शिवीगाळ करू लागला। तेव्हा तेथील शासकीय काम करणारे डॉक्टर विनोद भुते नोडल अधिकारी कोविड केअर सेंटर सडक अर्जुनी हे त्यांचे भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांना सुद्धा चपलाने व लाथाबुक्क्याने मारहाण केली व अर्वाच्य भाषेत शिवागीड केली। त्यावर डॉक्टर विनोद भुते यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोस्टेडुग्गीपार येथे अपराध क्रमांक 79/2021 कलम 353, 332, 504, 506 भादवी अनवे गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपी नामे दिनेश मेश्राम वय 35 वर्ष राहणार सडक अर्जुनी यास अटक करण्यात आली आहे। ठाणेदार सचिन वांगडे यांनी तक्रारीच्या आधारे आरोपीला तात्काळ अटक केल्याची माहिती दिली आहे। जनता टाइम्स व जटा टीव्ही साठी वृत्त संकलन सुधीर शिवनकर, तालुका प्रतिनिधी सडक अर्जुनी। ताज्या बातम्या व ताज्या घडामोडी बघण्याकरिता आजच जटा टीव्हीला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा।